रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। पांडवकालीन जागृत देवस्थान आणि तीर्थक्षेत्र अशी ख्याती असलेल्या तेरवणमेढे येथील नागनाथ मंदिरात शनिवारी महाशिवरात्री उत्सव हजारो भक्तांच्या उपस्थितीत पार पडला। हर हर महादेव बम बम बोलेच्या जयघोषात येथील पवित्र तीर्थतळीत भाविकांनी तीर्थस्नान करून श्री नागनाथाची मनोभावे पूजा अर्चा करण्यासाठी भाविक सुद्धा आसूसलेले होते। कोरोना महामारीच्या निर्बंधांविना यावर्षी झालेल्या महाशिवरात्र उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला। विशेष म्हणजे यावर्षी 55 वर्षांनी स्थानिक देवस्थान सल्लागार उपसमिती आणि तेरवणमेढे ग्रामवासियांनी श्रीदेव नागनाथाच्या मंदिर जीर्णोद्धार संकल्प सोडल्याने भक्तांना पांडवकालीन गाभारा याची देही याची डोळा पाहायला मिळाला।
हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.